पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस सर्वांना खूप सुख शांती समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर मंडळी कशा आहात नक्की सांगा. आणि काय करताय? दुपारचा 1 वाजला आहे. जे कामावर असतील त्यांचा लंचचा टायमिंग असेल आणि ते स्कूलमध्ये छोटी छोटी मुलं गेली त्यांच्याही लंचचा टायमिंग असेल. तर पटापटा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला जॉईन व्हा. मानसी हाय ताई म्हणते. मानसी हाय. लाईक डन. थँक्यू मानसी. तू फर्स्ट लाईव्हला आल्याबद्दल तुझं खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हला. सुनीता ताई नमस्कार. हाय नमस्कार ताई. कशा आहात नक्की सांगा. तर मानसी काय करते? ताई आज पहिल्या चॅनल ओपन ठेवून बसली होती. हो वा मानसी, खरंच थँक्यू सो मच. हां तू म्हणजे एवढी आतुरतेने वाट पाहतेस लाईव्हची. खरंच खूप छान वाटतंय असं. 1 नंबर लाईक. थँक्यू सुनीता ताई. थँक्यू सो मच. पटापटा लाईक करा चॅनलला. लाईक डन. लाईक एकच लाईक आलंय. तर जेवण झालं का मानसी? एकच लाईक आलंय मला. आता कोणी लाईक केलंय? हे सुनीता ताईंनी लाईक केलंय की मानसीने लाईक केलंय? हो जेवायचं आहे. मानसी काय बनवलंय आज? मी केलं. हा मला एकच दिसतोय. बटाटाची भाजी, भात, डाळ, चपाती, पापड. वाव खूप छान. मी पण आज डाळ भातच बनवलाय आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे. चालू आहे कटिंग. आज निलेश दादा काय रवलो काय माहिती. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा जॉईन व्हा. हॅलो मानसी, वेअर आर यू? मित्रांनो, माझं कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलला एकदम आतुरतेने वाट बघते ताई तुझ्या लाईव्हची. बाकी कोणाच्या लाईव्हची आजपर्यंत वाट नाही बघितली. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. खरंच खूप छान वाटते की मला अशी माणसं माझ्या लाईव्हला जॉईन होतात जी खरोखर म्हणजे एक फॅमिलीसारखी आहेत. खरंच खूप छान वाटतंय. मानसी तुझ्या लाईव्हचा एक ना परफेक्ट टायमिंग ठरवत जा, जेणेकरून म्हणजे तुझ्याही सबस्क्रायबरना कळेल की बाबा ह्याच टायमिंगला येते आणि ती लोक तुझ्या त्याच टायमिंगला मोबाईल चेकही करतील. त्यामुळे एकच टायमिंग ठेवत जा कुठलाही. म्हणजे संध्याकाळी करत असशील तर संध्याकाळी कर, दुपारचा करत असशील तर दुपारचा कर, पण एक टायमिंग परफेक्ट ठेवत जा. तर मंडळी माझं आहे कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आणि या चॅनलमध्ये मी कोकणातले सण तसेच शॉर्ट्स छोट्या छोट्या निसर्गातल्या आणि तसेच महाराष्ट्राबाहेरचेही टुरिस्ट प्लेस मी या माझ्या चॅनलमध्ये दाखवते. तर नक्की जाऊन पहा मित्रांनो, कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल.
परी ओके ओके. मानसी बोलते 6 वाजता. ओके मानसी, मग 6 वाजताचा टायमिंग तू म्हणजे डेली ठेव जा. 6 वाजता चेंज नको करू. आणि चेंज करत असशील तर म्हणजे असं एक पोस्ट करत जा की आजचा लाईव्ह एवढ्या वाजता होईल वगैरे. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलचं नाव आहे. शंकर थुल. नमस्कार दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोली या लाईव्ह मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कुठून आहात नक्की सांगा. वायफायचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे ना मेसेज पटापटा येत नाही आहे तसं मला वाटायला लागलं आहे. तर मंडळी पटापटा कमेंट करा छान छान. ब्लॉगिंगची दुनिया. हाय ब्लॉगिंगची दुनिया, काय करताय, कसे आहात नक्की सांगा. तर ब्लॉगिंगची दुनिया, हाय कसे आहात. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आवाज मी म्यूट केलेला म्हणून आवाज येत नव्हता मित्रांनो. मानसी जेवायला येत आई. हो येते ग येते. ठेवू तू. हां नको ठेव ठेव ठेव. हां जेवायला ये. तुम्ही पण जेवायला या मित्रांनो सर्वांनी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कोकणात पाऊस पडतोय, शेतीचं भरपूर नुकसान होत चाललंय. कापलेलं भात कोपऱ्यातच राहिलंय सर्वांचं. काल मी सोशल मीडियावर व्हिडिओ पाहिले तरीही शेतकरीच्या म्हणजे असं निराश नाही आहे तो. त्याचे प्रयत्न, शेतकऱ्याचे प्रयत्न चालू असतात की नाही ते भात असू दे, झालंय ते झालंय, पण त्यातून मला पर्याय काढून पुढे जायचं आहे. खरंच हे एक शेतकऱ्यालाच जमू शकतं. हो ना मित्रांनो, हे फक्त एक शेतकऱ्यालाच जमू शकतं ना.
पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी. आज ओमकार दादा पण कुठे राहिला, परत निलेश दादा राहिला कुठे, आज रोशनी पण कुठे राहिली. जेवायला येत आई. मित्रांनो पटापटा मेसेज करा, मेसेज नाही सॉरी कमेंट करा छान छान. लाईव्हला पटापटा कमेंट करा, छान छान कमेंट करा. कोण कोण कोकणातनं आहे तर मला प्लीज कमेंट करून सांगा की मी आहे कोकणातला. कोकणातली भाषा कोणाकोणा घेता नक्की सांगा. मित्रांनो कमेंट करा पटापटा छान छान. वायफाय माझं चालतच नाही. तर मित्रांनो हिंदी बिग बॉस कोण बघतोय नक्की मला सांगा. त्यामध्ये आपला मराठी मुलगा आहे प्रणित मोरे म्हणून, तर त्याला सपोर्ट तुमचा आहे का मला हे नक्की सांगा. मी एक कोड घालते सर्वांना सांगा. हा येतो का. पाऊस नाही पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, कात नाही चुना नाही तोंड कसे रंगले, सांगा पाहू मी कोण. पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, कात नाही चुना नाही तोंड कसे रंगले. याचं उत्तर कोणाला येतंय का पटापट. काय बनवत आहात आज आपण जेवणासाठी. मी बनवते ताई ह्याची मटर सोयाबीन आणि आलू ह्याची सब्जी मिक्स आणि डाळ बनवलेली आहे. आणि मला उत्तर सांगा पटापटा. पाऊस नाही पाणी नाही रान कसे हिरवे, कात नाही चुना नाही तोंड कसे रंगले. इथं कोणालाच उत्तर येत नाही आहेत का. चॉपर देऊ का सब्जी कट करण्यासाठी.
नको ताई, मी हाताने करते. कट जाएगा सफर साथ चलने से. तर मित्रांनो, पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे सुनीता ताईंनी छान उत्तर दिले पॅरट म्हणून. कॉंग्रॅच्युलेशन सुनीता ताई, तुम्हाला मिळते माझ्या हातची भाजी. काय आहे त्याचं उत्तर सांगेल की? बरोबर सांगितलं सुनीता ताई, त्याचं उत्तर आहे पॅरट, पोपट. पोपटच आहे तो. तुम्हाला अजून येतं का? कोड घालू शकतात सुनीता ताई. तर मित्रांनो, मी आज बनवते आहे मटर आणि आलू आणि सोयाबीन ह्याची भाजी. गणेश माझं नाव. हाय, हॅलो. रोशनी गोसावी, हाय रोशनी. हाय ताई, माझी ताई. ताई माझी ताई. दादा माझा दादा. फ्रेंड्स माझी फ्रेंड्स. तर मंडळी, तुमचं जेवण बनवून झालं का? नक्की सांगा. रोशनी, काय बनवलंस जेवायला? नक्की सांग. कोकणची माणसं, माझी आई आहेस तू. ओके गणेश दादा, धन्यवाद. रोशनी, मी सुद्धा लाईव्हला होते, आता 15 मिनिट बंद केलं, थोड्या वेळाने येईन परत. अगं रोशनी, असं करत जाऊ नकोस की म्हणजे 15-15 मिनिटाचा काही उपयोग होत नाही त्याचा. सलग 1 तास तरी घेत जा लाईव्ह. तुझा वॉच टाइम काय झालाय रोशनी? रोशनी, तुझा वॉच टाइम काय झाला मला नक्की सांग. सुनीता ताई म्हणतात मी पण आज सोयाबीन बनवलं आहे. ओके सुनीता ताई, छान. तुमच्याकडचं सोयाबीन खूप छान असेल. रोशनी, भात आमटी चपाती भाजी. तो चपाती कशी खातास गो तुम्ही? माझं प्राण आहेस तू. नको रे गणेश दादा, मी फक्त माझ्या मुलांचा आणि माझ्या नवऱ्याचा प्राण आहे, बाकी आणि आई वडिलांचा. मला बाकी कोणाचा प्राण व्हायची गरज नाहीये आणि कोणी बनवू पण नाही मला कोणाचा प्राण. माझी लाडूबाई आहे तू. हे चण्याच्या झाडावर चढवल्यासारखं वाटतंय रे गणेश दादा. ओके, रोशनी म्हणते 258. तेच तू सलग 1 तास तरी घेत जा लाईव्ह.
त्याचा वॉच टाइम व्यवस्थित भेटतो. 15-15 मिनिटाचा ना असं व्यवस्थित भेटत नाही ग, म्हणून सांगते. लाईव्ह आलीस की सरळ 1 तास घे, अर्धा तास घे, पण असं म्हणजे 15 मिनिटं 10 मिनिटं असं नको करू. मग आता तू आलेलीस तर काय हे केलं, थांबवलंस कशाला? चला 1 तास घ्यायचं ना ग, घरात लागते सगळ्यांना. हा हा हा. मला तुझ्याशी बोलून खूप गोड वाटतं ताई, धन्यवाद. मानसी बोलते, काल कसा वाटलं मी बोलत असताना, म्हणजे थोडी बाय होत होती मी, मला वाटलं नाही ग, स्टार्टिंगला तसं आपलं होतं, पण खूप छान बोलत होतीस काल तू पण. तुला पण मी सांगते, स्टार्टिंग तुझा टायमिंग म्हणजे एक फिक्स ठेव टायमिंग, आणि त्यानंतर किती वेळासाठी तू लाईव्ह येणार आहेस हे आधी फिक्स ठेव. म्हणजे स्टार्टिंग तुला अर्धा तास ठेव, नंतर वाढव अर्धा तास, 15 मिनिटं, असं पाऊण तास करत करत तू 1 तास हे ठेव. मला तुझ्या रोशनी म्हणते, हो आता रोज 2ला येणार लाईव्ह, एकच टाइम ठेवणार. ओके रोशनी, व्हेरी गुड, एकच टायमिंग ठेव. राजन सरोज, हेलो हेलो, नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी चॅनल पे आपलं स्वागत है. तुझं लाईव्ह नोटिफिकेशन आली मला म्हणून बंद केलं. रोशनी असं काही नाही ग, असं काही नाही. माझं आलं म्हणून तू बंद का केलंस? माझ्यामुळे स्वतःचं नुकसान नको करून घेऊ. तू चालू ठेवलं असतंस तरी मला काही वाटलं नसतं ग. आता एक टायमिंग ठेवत जा. त्यामुळे तुझ्या तुझे जे सबस्क्रायबर असतील ना, त्यांना पण तुझा टायमिंग एकदा माहीत झालेला असेल, त्यामुळे त्या टायमिंग वर ते पण येतील. तर मंडळी, लाईव्हला पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे मित्रांनो, तर प्लीज पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. रोशनी ताई टाइम चेंज केला, कारण मी आता माझा एक तासावरून 1.5 तास मी, किंवा 1 तास 15 मिनिटं असा टायमिंग केलाय माझ्या लाईव्हचं. म्हणजे ड्युरेशन मी 1 तास त्याच्यावर वाढवलंय. आता पहिला अर्धा तास होता, नंतर 1 तास, आता 15-20 मिनिटं, म्हणजे 1.5 तास मी वाढवला. असं करायचं, हळूहळू वाढवायचं आपला. आता फिक्स टाइम कोणता असणार आहे मग लाईव्हचा? 2 वाजता. रोशनीताई म्हणते 2 वाजता तिचा फिक्स टाइम असणार आहे. ओके रोशनी, बेस्ट ऑफ लक. आणि मानसीचा असणार आहे 6 वाजता. तर मानसीचा पण 6 वाजता टायमिंग असणार आहे संध्याकाळचं. तर पण सर्वांनी तिच्या चॅनलला जॉईन व्हा. निलेश दादा नमस्कार. निलेश दादा इलो बाबा, निलेश दादा एकदा निलेश दादा इलो तरच बरं वाटतं ना. काय निलेश दादा बरोबर. मानसी म्हणता निलेश दादा नमस्कार. नमस्कार रोशनी ताई, मानसी. सर्वांचा म्हणजे तू कशी आहेस? मी मस्त आहे. सर्वांचं स्वागत असा माझ्या कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल मध्ये. तर पटापटा सगळ्यांनी जॉईन व्हावा. पटापटा जॉईन व्हा मित्रांनो, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. काल वाट बघितली दादा तुमची इव्हिनिंगला.
दादांना माहिती होतं का तुला येणार आहेस ते? फोन चालू आहे यार रोशनी, सगळे रिलेटिव्ह येत आहेत आज, तर फोन चालू आहे. निलेश दादा आज काय आहे तुझ्या घरी, स्पेशल आहे का? ओके, आज 28 तारीख आहे ना, आज शो आहे ना मुलीच्या नाटकाचा. निलेश मानसी म्हणते एक्स्ट्रीमली सॉरी, कामात होतो, नाही जमलं, आय एम रिअली सॉरी. रोशनी गोसाई ऑल द बेस्ट सांगा दादा. ओके, आज काव्याचा शो आहे का? नाव्याचा, सॉरी नव्या, बेस्ट ऑफ लक, तुझं छान प्रोग्राम कर. आम्ही असतो तर नक्की आलो असतो तिकडे. दादा नाव्याला पण सांग, तिच्या आत्यांनी तिला बेस्ट ऑफ लक म्हटलंय, 3 आत्यांनी. मानसी पण बोलते नाव्या ऑल द बेस्ट. तर दादा कोकणची माणसं साधी बोली या चॅनल कडून नाव्याला ऑल द बेस्ट, ती छान प्रगती करू अशीच, आणि आजचा शो तिचा खूप छान सुपर सुपर डुपर हो. नीरज शाहू नमस्कार, नमस्ते, आपका कोकण की माणसं साधी बोली या चॅनल मध्ये आपका स्वागत है. अगं आज तुला नेटवर्क प्रॉब्लेम आहे, खूप कमेंट आल्या आहेत ऑलरेडी. अगं माझं ना वायफाय नाही चालत आहे, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतो, आणि मोबाईलचं सिम मधलं डेटा वापरते, त्यामुळे हा प्रॉब्लेम होतोय. काय करू, असं गेलं काय माहिती, परत एकदा ट्राय करते. हो ताई, धन्यवाद खूप खूप तुम्हा सर्वांचे. ओके निलेश दादा, थँक्यू सो मच. अगं ताई तुला नेटवर्क प्रॉब्लेम ऑलरेडी कमेंट आले आहेत. अगं मानसी कदाचित त्याच्याचमुळे. मानसी बोलते प्रणित मोरे मस्त खेळतोय. हो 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 मस्त खेळतोय. निलेश दादा म्हणते 3ला निघू. ओके निलेश दादा, बेस्ट ऑफ लक. मानसी बेडू उत्तर आहे बेडूक. नाही करणार ना, नको. कशाचं उत्तर? अमोल साबळे नमस्कार दादा, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोली हे चॅनलचं नाव आहे माझ्या, आणि या चॅनलमध्ये कोकणातले सण, चांगले चांगले व्ह्यूज, शॉर्ट्स, व्हिडिओज वगैरे आहेत. तसेच कोकण म्हणजे महाराष्ट्राबाहेरचे टुरिस्ट प्लेस आहेत माझ्या चॅनलला, त्याचेही ब्लॉग आहेत, तर नक्की जाऊन तुम्ही पहा. अमोल दादा मी कणकवली. ओके अमोल दादा, कणकवलीतले का तुम्ही? खूप छान वाटले, बरं वाटलं की कोकणातल्या चॅनलवर कोकणातली माणसं येतात, खूप बरं वाटला खरा. नमस्कार अमोल दादा, मी सिंधुदुर्गातला असल. गडबडीत आहे, येतो हा, पुन्हा भेटू. हो दादा, छान कार्यक्रम होऊ दे, आणि बाय, टेक केअर.
तुमचं कोणतं गाव? दादा लाईव्ह मध्ये नाही सांगू शकत, पण मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातलीच आहे. निलेश दादा म्हणतोय टाटा सर्वांना. लाईव्ह मध्ये आपण नाही सांगू शकत ना, म्हणून मी लाईव्ह मध्ये नाही सांगू शकत तुम्हाला, पण मी सिंधुदुर्ग जवळचीच आहे, प्रॉपर सिंधुदुर्ग. ओके ओके, सॉरी अमोल दादा, सॉरी नका बोलू, तुम्ही आपुलकीने विचारला, काही प्रॉब्लेम नाही. पण कसं लाईव्ह मध्ये आपण सांगायला थोडीशी भीती पण वाटते की कसं सांगू लाईव्ह मध्ये. तर दादा तुम्ही कुठले कणकवलीतले? प्रॉपर कणकवली की गाव आहे कणकवलीत? दत्तात्रय यादव, हाय दत्तात्रय दादा, कसे आहात तुम्ही? आणि पटापटा लाईक करा, माझ्या चॅनलला लाईक करत नाही आहात तुम्ही कोणीही. अनिकेत लाड, हाय दिदू, हाय, कसा आहेस? दत्तात्रय यादव म्हणताय नमस्कार ताई. नमस्कार दादा, जेवायला या ताई. हो दादा, तुम्ही पण या जेवायला. व्हिडिओ शॉर्ट कर जमल्यास. शॉर्ट कर म्हणजे छान. छान ताई बोलता हो, धन्यवाद दादा, धन्यवाद. अमोल दादा म्हणतात प्रॉपर कणकवली बाजारपेठ. ओके ओके दादा. जेवण झालं का ताई? हो दादा, भाजी बनते. मी बार्शीतून बोलत आहे. दत्तात्रय दादा म्हणतात. दत्तात्रय दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हला. खूप लांबून माणसं लाईव्हला जॉईन होत आहेत, खूप छान वाटतंय. अनिकेत मस्त, तू कशी आहेस? खूप दिवसांनी लाईव्हला आली. अरे दादा, मी रोज लाईव्हला येते, तुम्हीच येत नाही. माझं रोज 1 वाजता लाईव्ह असतं दादा. कोकणची माणसं साधी बोली. जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन येत असेल. जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं असेल ना, तर तुम्हाला नोटिफिकेशन येत असेल की लाईव्ह आहे म्हणून. तर सबस्क्राईब केलं नसेल तर करा. दत्तात्रय दादा, तुम्ही कुठून बोलत आहात? दत्तात्रय दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. 800 मिलियन व्यूज हिंदी. नमस्कार, आपका स्वागत है कोकण की मानसा सादी बोली चैनल पर. नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना. मेरा चैनल है कोकण रिलेटेड, वहाँ के कल्चर वीडियोस मैं डालती रहती हूँ. दत्तात्रय दादा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा. अनिकेत लाड, काय सांगशील, मी केलं आहे. मग तुला नोटिफिकेशन येत नाही असतील, पण माझं रोज 1 वाजता लाईव्ह असतं दादा. अनिकेत दादा, माझं रोज 1 वाजता असतं लाईव्ह. लाइक 800 मिलियन. जय माता दी, जय माता दी. भाई कहाँ से हो आप, मुझे बताना ज़रूर कमेंट करके. और चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना. 1 बजे हमारा लाइव आता है. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. लाईव्हला लाईक करा. थँक्यू मानसी, खूप छान लिहिलं. जर मी पहिल्यांदाच लाईव्हला आलो आहे ताई. तेच दत्तात्रय दादा, थँक्यू सो मच, तुम्ही लाईव्हला आलात माझ्या चॅनलला. तर माझं रोज 1 वाजता दादा लाईव्ह असतं, तर नक्की तुम्ही भेट देऊ शकता. भरपूर मराठीत लोक माझ्या लाईव्हला असतात, जास्त करून हिंदी कमी असतात, पण जास्त करून मराठी लोकच आहेत. तर तुम्ही पण एकदा जॉईन होऊन पहा. दत्तात्रय दादा, सिंधुदुर्गमध्ये आहे का ताई? हो दादा, मी सिंधुदुर्गमधली आहे. 800 मिलियन व्यूज गुजरात. ओके, 800 मिलियन व्यूज. आप गुजरात से बात करें, बहुत अच्छा लगा आपसे जुड़कर. नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करो और डबल टैप करके लाइक करो, जिस वजह से आप हमसे हर रोज़ इस चैनल पे मिल सकते हो.
अमोल दादा मध्ये चला बाय, मी जेवायला जातो, तुम्ही जेवलात का? अमोल दादा ठीक आहे, जेवायला जा तुम्ही, आमची भाजी शिजते. रोज लाईव्हला या की ताई? हो दादा दादा, मी रोज लाईव्हला येते. माझं दुपारचं 1ला टायमिंग असतो, तर मी रोज येते. तुम्ही लाईव्हला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येतील. तुम्ही काय काम करत आहे? दादा मी तसं काम काय नाही करत, हाऊसवाईफच आहे. जेवण बनवते आता. आणि यूट्यूब चॅनल आहे माझं, कोकणची माणसं साधी पोळी. अति सुंदर ताई आहे. धन्यवाद दादा, धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे ताई. ओके दादा. मूळ गाव कोणतं आहे? मी सिंधुदुर्गाचीच आहे दादा, मूळ गाव. मानसी बोलते, काल होती मी हाफ अँड अवर्स लाईव्ह. ओके मानसी, गुड जॉब. दत्तात्रय यादव साहेब कुठे गेले? साहेब जॉबला गेले दादा. गणेश कुंभार तुमच्याकडतो काय? जो हे काय ते यूट्यूबवर राहतो गणेश कुंभार, तो वाटता वेतीये गावचो वाटता. वेतीये वाटता, हो वेतीये गावचो. पण फार उशीर झाला स्वयंपाकाला. हो दादा, कामं होती थोडीफार आवरायची, मुलांना शाळेतून आणायचं, यामध्ये वेळ जातो थोडाफार. वेदशिला सरपंच नमस्कार. नमस्कार. तुमच्याकडे पाऊस आहे का ताई? कोकणात भरपूर पाऊस पडतोय दादा, खूप म्हणजे झाड नाही, भात वगैरे असं पाण्यात पुसतोय. ज्यांनी कापून ठेवलं त्यांना असं ते सुकवून घरी आणायला टाइमच भेटत नाहीये, कारण रोज पाऊस असतो. संध्याकाळचा, दुपारचा, रात्रीचा पाऊसच असतोय. अगोदर खूप छान होतं की दिवाळीच्या टायमिंगला खूप छान थंडी पडायची, पण निसर्ग चक्र असं बदललंय की थंडीच्या दिवसात पाऊस पडतोय, गरमीच्या दिवसातही पाऊस पडतोय. अतिशय पाऊस झाला आहे आमच्याकडे. हो दादा, खरंच खूप नुकसान झालंय शेतकऱ्यांचं. म्हणजे ज्या बघावं त्या ठिकाणी पाऊसच आहे. निसर्ग चक्र खूप बदललंय त्यामुळे. आणि ह्याला जबाबदार पण आपणच आहोत की सगळी झाडं तोडून घरं बांधतायत. काय बोलायचं? आम्ही आल्यावर बरं नाही वाटत का ताई? असं मी कधी बोलली ग? रोशनी गोसाई म्हणते सगळी वाट लावली पावसाने. हो ग, सगळी वाट लावली आहे. अगं आपण सगळे चौकटी एकत्र झालो की खूप छान वाटतं. मग त्यात निलेश दादा नसेल तर खूप बरं वाटत नाही. ओनली सायकलिंग. हाय ओनली सायकलिंग, कैसे हो?
पटापट मित्रांनो लाईव्हला जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. हो दादा आणि रोशनी ताई, आम्ही एकत्र डिसाईड केलं लाईव्हचा टाईम. त्यांना काम आल्यामुळे ते नाही आले काल लाईव्हला माझ्या. ओके, व्हेरी गुड रोशनी आणि मानसी. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. नव्या बेटा, ऑल द बेस्ट, कीप गोइंग. आतू लव्स यू बेटा, लॉट्स ऑफ लव. निलेश दादा मगाशी गेला ना ग. आपले छान ब्लेसेस नव्या बरोबर आहेत. छान करेल. पटापट लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोली हे चॅनलचं नाव आहे. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. आज माझं वायफाय चालत नाहीये त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतोय, कारण मेसेज पटापट येतच नाहीये, त्यामुळे लाईव्ह नीट होत नाहीये. दत्तात्रय यादव, नमस्कार दादा. नमस्कार, बोला. तब्येत बरी आहे का ताई? हो दादा, तब्येत बरी आहे. तुमची बरी आहे का? असेच प्रेम राहू द्या ताई आमच्यावर. हो दादा, हो. तुमच्यासारखी माणसं भेटायला पण नशीब लागतं दादा लाईव्हला. नाही तर असतात कुरगोडी करणारी माणसं, डिमोटिवेट करणारी कोकणी माणसे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच. थँक्यू सो मच दादा. कोकणी माणसा सपोर्ट केलाच पाहिजे ताई. मी शेतकरी आहे ताई. हो दादा, कळलं मला, कारण एका शेतकऱ्याची किंमत कळते.
दत्तात्रय दादा म्हणतायत बरोबर आहे ताई. आणि मानसी बोलते ताई आणि ताई तुझ्या चॅनलला आपल्या कोकणातून खूप जास्त आहेत. हो मानसी, आपल्या कोकणातूनच आणि म्हणजे मराठी लोक खूप जास्त आहेत माझ्या लाईव्हला आणि सपोर्ट करतायत. तर खरंच खूप छान वाटतं की आपली मराठी लोक आपल्याला सपोर्ट करतायत. मालाला योग्य भाव मिळत नाही ताई. हो दादा, कारण जे महाग करायला पाहिजे ते ते करत नाही आहेत लोक. या ताई बार्शीला. हो हो दादा, नक्की येऊ बार्शीला. बार्शीला आम्ही नक्की येऊ. दादा तुम्ही असं का करत नाही की स्वतःचा माल स्वतःच विकायचा? म्हणजे तुमच्या शेतात काय काय हे करतात, शेतपीक घेतात? मित्रांनो, पटापटा चॅनलला लाईक करा डबल टॅप करून, आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. अतिशय पाऊस नुकसान झाले आहे. हो दादा, खरंच खूप पाऊस पडतोय ना, सगळीकडेच पाऊस पडतोय, कोकणातही पाऊस पडतोय, तुमच्या इकडे पण पाऊस पडतोय, त्यामुळे खूप नुकसान झालंच आहे. सोयाबीन पाण्यात आहे, बापरे. किती टेन्शन असेल तुम्हाला. किती टेन्शन असेल तुम्हाला की अरे म्हणजे इतकं कष्ट करून जर एवढं करतोय आपण आणि त्याचं मोबदला काहीच मिळत नाही आहे. खरंच. गणेश माझं नाव. हाय हाय ताई, हाय दादा. दत्तात्रय दादा म्हणतात कांदा टोमॅटोचे भाव घसरले आहेत. हो दादा, खरंच कांदा टोमॅटो तिथं काय काय रेट आहेत कांद्याचे दादा बार्शीला? जेवण कधी करणार ग दादा? जेवण झालंय माझं. अजून 15 मिनिटं फक्त लाईव्ह घेणार आहे आणि नंतर मी जेवणार आहोत आम्ही. माझी ताई माझ्याशी उपाशी बोलणार का? उपाशी कुठे, आता जेवणार आहोत आम्ही. तू जेवला का? कांदा 10, टमाटा 10 रुपये. अरे बापरे, कांदा 10 रुपये किलो. मानसी, आपल्याकडे किती कांद्याचा रेट आहे ग? मुंबईला किती आहे कांद्याचा रेट? अमोल साबळे, जेवणाकडे पण लक्ष द्या नाहीतर मिठाच्या जागी साखर टाकशात. नाही टाकूच. मीठ आणि साखर याच्यातला फरक कळता बाबांनो. जेवणात अर्धी जिंदगी गेली आमची आता. अरे जेवण बनवलंय आणि जेवणार यात खूप फरक आहे. तुमच्याकडे असं म्हणतात जेवण केलंस म्हणजे जेवलीस का असं म्हणतात, पण आमच्याकडे जेवण केलंस म्हणजे बनवलं का आणि जेवलात का हा वेगळा शब्द असं आहे. त्यामुळे मला तुम्ही विचारता तेव्हा कन्फ्युजन होतं, जेवण बनवलात विचारतात की जेवलीस विचारतात. नाही बाबा, मी खोटं काहीच नाही बोलत. मला खोटं बोलायला आवडतच नाही तर, आणि खोटी माणसं पण आवडत नाही बोललेली. फक्त तुमच्या त्या बोलण्यामध्ये फरक आहे. केतन पवार, हॅलो केतन दादा, नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुझं स्वागत आहे. कुठून बोलतोयस नक्की सांग, आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. तुमच्याकडे भाव जास्त आहे ताई. हा दादा. मग तुम्ही असं का करत नाही, म्हणजे स्वतःचा माल स्वतःच विकायचा ना दादा?
जय शिवाजी जय भवानी. केतन दादा जय शिवाजी जय भवानी. दादा कसा आहेस, कुठून बोलतोयस नक्की सांग. माझ्याशी खोटं बोलू नकोस, जेवण करून घे म्हणजे खाऊन घे, कारण माझी ताई आणि आई आहेस तू. ओके ओके ओके. केतन दादा कुठून बोलताय नक्की सांगा. छान आहे मी ग, तू कशी आहे ग. मी पण छान आहे दादा. केतन दादा मी छान आहे. नवीन आहेस का चॅनलला माझ्या. मला असं वाटतंय मित्रांनो, पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझं 1 वाजता रोज दुपारचं 1 वाजता लाईव्ह येतं, त्यामध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. खूप छान मजा येते गप्पा मारायला. सर्व मराठी माणसं असतात, कोकणातली असतात. तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. परी ठेव जा. मित्रांनो, नेटवर्क प्रॉब्लेममुळे हा त्रास होतोय. मेसेज येत नाही आहे मला, त्यामुळे माफ करा आजच्या दिवसासाठी. उद्याच्या लाईव्हमध्ये आपलं छान लाईव्ह होईल. आज जरा नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि मोबाईलचं नेटवर्क छान काम करत नाही आहे. तर आपला ओमकार आठवले दादा कुठे गायबच झाला, येतच नाही आपल्या लाईव्हला. देवेश एक होता, ओमकार दादा होता, अनिल दादा होते. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो.
स्टेप ह्याची लावून करूच्या बटन स्क्रोल मेन्यू विंडो अपीयर स्क्रीन डॉक्युमेंट तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. चालतच नाही आहेत, मेसेज येतच नाही आहेत तुमचे, कोणाचेच अडकून राहिलेत वाटतं कुठे, काय तुम्ही करत नाही आहेत, मला समजत नाही आहे. तर आता काय बोलायचं. तर मित्रांनो, आता मी लाईव्ह संपवणार आहे 2 मिनिटात. तर लाईव्हला मेसेजच येत नाही आहे तसं मला वाटतं आहे, कारण एवढे जण जर लाईव्हला आहेत तर कोणीच मेसेज करत नाही आहे. म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेममुळे की काय समजत नाही आहे. तर पटापटा एक मेसेज करून घ्या. तर माझं कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनलचं नाव आहे मित्रांनो. तर या चॅनलमध्ये मी कोकणातले म्हणजे सणवाराचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे व्हिडिओ टाकते. तर तसेच कोकणातले व्ह्यूज टाकते शॉर्ट्समध्ये, आणि महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातलेही मी टुरिस्ट प्लेस टाकते. तर माझ्या चॅनलला नक्की जाऊन पहा, आणि तुम्हाला व्हिडिओ ते नक्की आवडतील अशी माझी खात्री आहे. तर थँक्यू मित्रांनो, तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. मेसेज येत नाही आहेत मला कशामुळे माहिती नाही, पण थँक्यू सो मच जॉईन झाल्याबद्दल. उद्याच्या लाईव्हला भेटू आपण नक्की. काळजी घ्या, स्वस्त राहा, हसत राहा. धन्यवाद. बाय बाय.